माझी गोदडी झाली जुनी, माझी गोदडी झाली जुनी, हिला दुबून आणा कोणीला, दुबून आणा कोणी, दुबून आणा कोणी. हिला मळवू नका हो कुणी, हिला मळवू नका हो कुणी, माझी झाली गोदडी कळाली ना आपल्याला. ही नवद्वाराची अनेकांनी मोठमोठ्याची यादी आली. हा आता काला झाला एक करायचं, दक्षता एक, हिला मोळ लागू द्यायचा, वासनेचा, पापाचा, दुराचाराचा. ही संत सज्जनाच्या सत्संगामध्ये पवित्र झाली. मग काय करायचं?